नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे रॉकस्टार विराट पवार या आपल्या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण नवीन इंग्रजी ग्रामरमधील संकल्पना ज्याला आपण म्हणतो पोलाइट रिक्वेस्ट याबद्दल माहिती घेणार आहोत. टुडे वी विल सी अबाउट द पोलाइट रिक्वेस्ट अँड how can we use the polite request in our sentence. So let's get started now. See here, turn the following sentence into polite request. आता इथे तुम्हाला एक इन्स्ट्रक्शन दिले ज्याच्यामध्ये तुम्हाला दिलेला सेंटेन्स म्हणजेच दिलेलं वाक्य हे एक नम्र वाक्यामध्ये कन्वर्ट करायचं आहे. ओके, तर सगळ्यात अगोदर आपण पोलाइट रिक्वेस्ट याच्यातील फरक पाहूया आणि सिंपल सेंटेन्स याच्यातील फरक पाहूया. ओके, लेट्स सी हिअर. टेक मी युअर टीचर, मला तुझ्या शिक्षकांकडे घेऊन जा असं त्यांना म्हणायचं आहे. तर जेव्हा आपण असं म्हणतो कोणाला की टेक मी टू युअर टीचर, याचा अर्थ असा होतो की त्या व्यक्तीला आपण ऑर्डर दिल्यासारखं होतं. पण जेव्हा ती व्यक्ती आपल्यापेक्षा मोठी व्यक्ती असेल किंवा आपल्यापेक्षा मोठ्या पदावर काम करणारी व्यक्ती असेल तर त्यावेळेस आपण त्याला टेक मी युअर टीचर असं म्हणू शकत नाही. सो वी हॅव टू से लाईक दॅट, वुड यू प्लीज टेक मी टू युअर टीचर, लाईक दिस. तर यालाच म्हणायचं दिस इज अ पोलाइट रिक्वेस्ट. तर आपण नम्र विनंती असं म्हणतो ना मराठीमध्ये, अगदी तशा स्वरूपातच जेव्हा आपण एखादी काम करण्यासाठी पुढच्याला विनंती करतो तेव्हाच त्याला पोलाइट रिक्वेस्ट असं म्हटलं जातं. पोलाइट रिक्वेस्ट आपण कशासाठी करायची, तर आपण जे विधान केलंय किंवा आपण जे सेंटेन्स त्या व्यक्तीला बोलतो त्या व्यक्तीला असं वाटलं नाही पाहिजे की आपण त्याच्यावर ऑर्डर सोडत आहे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमचं पण स्वतःचं एक व्यक्तिमत्व जेव्हा तुम्ही पोलाइटली रिक्वेस्ट करता कोणाला तर ते अधिक खुलून दिसत असतं. सो यू हॅव टू अंडरस्टँड द इम्पॉर्टन्स ऑफ पोलाइट रिक्वेस्ट. इट्स अ व्हेरी interesting and useful request. Okay, so let's see here example. Show me the way to the post office. Okay, show me the way to post office. आता तुम्ही कोणाला म्हटलं की मला जो पोस्ट ऑफिसचा रस्ता आहे तो दाखव, याऐवजी तुम्ही म्हटलं वुड यू प्लीज शो मी द वे टू पोस्ट ऑफिस. आता याच्यामध्ये काय होतं की वुड यू प्लीज शो मी द वे टू पोस्ट ऑफिस आणि इथे येतं क्वेश्चन मार्क. सो इथे आपण काय केलं आहे, त्यांना रिक्वेस्ट केली आहे तुम्ही मला ते दाखवाल का अशा स्वरूपामध्ये, आणि म्हणून हे काय झालं, पोलाइट रिक्वेस्ट झाला. ओके, नाऊ तुम्ही ट्राय करा की टेक मी टू युअर टीचर. हाऊ विल यू से, राईट इन कमेंट बॉक्स. तर तुमचं जे आन्सर आहे ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. तर काय यायला पाहिजे, तर वुड यू प्लीज टेक मी टू युअर टीचर असं, किंवा टेल मी समथिंग अबाउट युअर स्कूल, वुड यू प्लीज टेल मी समथिंग अबाउट युअर स्कूल, लाईक. इथे पण आता हे दोन जे आहेत ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगायचा. गिव्ह मी द डिटेल्स अबाउट युअर एक्स्ट्रा क्युरिक्युलर ॲक्टिव्हिटीज अँड अनदर इज प्रोव्हाइड मी द इन्फॉर्मेशन अबाउट बुक्स इन युअर स्कूल लायब्ररी. इट्स व्हेरी इंटरेस्टिंग ॲक्टिव्हिटी. सो हेअर आर सम फ्रेजेस टू मेक पोलाइट रिक्वेस्ट यू मे यूज. म्हणजेच तुम्ही जेव्हा पोलाइट रिक्वेस्ट करायचं आहे तुम्हाला तर वेगवेगळे फ्रेजेस यूज करू शकता. हे पण वहीमध्ये नोट डाऊन करून ठेवा. याच्यामध्ये आपण डू यू माइंड आणि पुढे आपलं वाक्य चालू करू शकतो जे आपल्याला त्याच्याकडून म्हणायचं आहे. डू यू माइंड टू ब्रिंग मी अ वॉटर असं तुम्ही म्हणू शकता. इथे परत आपण वुड यू माइंडचं वर तर वापर पाहिलेलाच आहे. त्यानंतर कुड आय अशा स्वरूपात, किंवा वुड इट बी ओके इफ, वुड इट बी पॉसिबल, वुड यू विलिंग टू, मे आय अशा स्वरूपात तुम्ही याचा वापर करू शकता. जसं की समजा आता तुम्हाला इथलं सांगायचं आहे मे आय, तर इथे तुम्ही म्हणू शकता मे आय कम इन सर असं पण म्हणतो ना. काय म्हणतो, मे आय कम इन सर. तर आपल्याला स्वतःसाठी सांगायचं असेल तर आपण याचा वापर करतो. ओके, नंतर समजा तुम्हाला वुड इट बी ओके इफ असं वापर करायचं तर तुम्ही इथं पण सांगू शकता वुड इट बी ओके इफ गिव्ह मी द वुड इट बी ओके इफ यू गिव्ह मी द डिटेल्स अबाउट युअर एक्स्ट्रा क्युरिक्युलर ॲक्टिव्हिटीज, लाईक दिस. सो in this way we can use these polite request phrases to make a sentence and to ask something
or to ask about some information. आपल्याला कोणाला काही प्रश्न विचारायचा असेल किंवा आपल्याला कोणाकडून काही माहिती हवी असेल तेव्हा आपण या सर्वांचा वापर करीत असतो. सो दिस इज द वे हाऊ यू कॅन यूज पोलाइट रिक्वेस्ट. So let me know in comment box, do you like this video and do you use from this polite request phrases to make any person senior than you about